हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण सर्व कवितांचं ॲप्रिसिएशन बघणार आहोत. Get started. Appreciation of the poem A Teenager's Prayer. टायटल. या कवितेचं शीर्षक आहे A Teenager's Prayer. The title of the poem is A Teenager's Prayer. जे मॉर्स हे या कवितेचे कवी आहेत. जे मॉर्स इज द पोएट ऑफ द पोएम. किंवा जे मॉर्स यांनी ही कविता लिहिलेली आहे. जे मॉर्स हॅज रिटन द पोएम. थर्ड पॉइंट, थीम ऑर सेंट्रल आयडिया. प्रत्येकाला जीवनात विविध अवस्थांमधून जावं लागतं. एव्हरीवन हॅज टू पास व्हेरियस स्टेजेस इन लाईफ. आणि त्यातील महत्वाची अवस्था म्हणजे किशोरवय किंवा किशोरवयीन अवस्था. अँड अमंग देम द इम्पॉर्टंट स्टेज इज द टीनेज. एखाद्या किशोरवयीन मुलाला स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावे लागतात आणि योग्य निर्णय घेताना तो संभ्रमित होतो. अ टीनेजर हॅज टू टेक हिज ओन डिसिजन्स अँड ही इज कन्फ्युज्ड इन मेकिंग द राईट डिसिजन. कारण एखादा चुकीचा निर्णय कदाचित त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. बिकॉज अ रॉंग डिसिजन मे रुइन हिज होल लाईफ. म्हणून तो परमेश्वराला योग्य मार्ग दाखवण्यासाठी प्रार्थना करतो. सो ही प्रेज लॉर्ड और गॉड टू शो हिम द राईट पाथ. ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. फोर्थ पॉइंट, राईम स्कीम. द राईम स्कीम ऑफ द पोएम इज ABCB. नेक्स्ट पॉइंट, फिगर ऑफ स्पीच. प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड. या ओळीमध्ये कवितेचा निवेदक सर्व सत्ताधीश असलेल्या परंतु डोळ्यांनी न दिसणाऱ्या परमेश्वराला थेट उद्देशून बोलत आहे. इन द लाईन प्लीज ओपन अप माय आईज डिअर लॉर्ड, द स्पीकर ऑफ द पोएम directly addresses the abstract entity God. म्हणून apostrophe हा अलंकार येथे आला आहे. Hence the figure of speech is apostrophe. Basketful of moonlight. टायटल. या कवितेचं शीर्षक आहे बास्केटफुल ऑफ मूनलाइट. The title of the poem is बास्केटफुल ऑफ मूनलाइट. पोएट. कवीचं नाव सुनील शर्मा आहे. द पोएट्स नेम इज सुनील शर्मा. मुळात ही कविता डोगरी भाषेत लिहिली गेली होती. द पोएम वॉज ओरिजिनली रिटन इन डोगरी लँग्वेज. थर्ड पॉइंट, थीम और सेंट्रल आयडिया. दूरच्या गावातील एक लहान मुलाचा एकाकीपणा हा या कवितेचा मुख्य विषय आहे. द सेंट्रल आयडिया ऑफ पोएम इज द लोनलीनेस ऑफ अ चाइल्ड इन रिमोट विलेज. त्या मुलाला शहरातून त्याच्या गावात येणारा रस्ता प्रकाशित करण्याची इच्छा आहे. द चाइल्ड वॉन्ट्स टू लाईट द रोड फ्रॉम द सिटी टू हिज विलेज. जर रस्ता प्रकाशित झाला तर त्याचे वडील सायंकाळी लवकर घरी येऊ शकतील. इफ द रोड इज लिट, हिज फादर कॅन रिटर्न अर्ली इन द इव्हिनिंग. म्हणून तो चंद्राकडे टोपलीभर चंद्रप्रकाश देण्याची विनंती करतोय. दॅट्स वाय ही रिक्वेस्ट द मून टू गिव्ह हिम बास्केट फुल ऑफ मूनलाइट. अशी या कवितेची थीम किंवा सेंट्रल आयडिया आहे. नेक्स्ट पॉइंट, राईम स्कीम. कवितेत कोणत्याही प्रकारची राईम स्कीम नाहीये. देयर इज नो राईम स्कीम इन द पोएम. ही मुक्त छंदातली अर्थात यमक नसलेली कविता आहे.
This is a poem in free verse. Fifth point, figure of speech. Repetition. कवितेचा प्रभाव वाढण्यासाठी एखाद्या ओळीमध्ये एकाच शब्दाचा पुन्हा पुन्हा उपयोग करणे म्हणजे रिपिटेशन किंवा पुनरावृत्ती होय. Repetition is the use of same word in a line for poetic effect. For example, I want to show many small moons of light. Appreciation of the poem, you start dying slowly. Title. The title of the poem is You Start Dying Slowly. Poet. The writer of the poem is Pablo Neruda. Third point, theme or central idea. आपलं जीवन हे प्रवाहित असलंच पाहिजे आणि त्या जीवनाच्या अस्तित्वातील प्रत्येक क्षण हा नवनवीन असायला पाहिजे. लाईफ मस्ट फ्लो अँड रिन्यू इटसेल्फ ॲट एव्हरी मोमेंट ऑफ इट्स बीइंग. जेव्हा आपण स्वतःला नवीन ज्ञानाने व विस्तीर्ण अशा अनुभवाने समृद्ध करतो तेव्हाच पूर्णपणे जीवन जगतो, अर्थात जीवनाचा पुरेपूर आस्वाद घेतो. We live fully only when we enrich ourselves with new knowledge and wide experience. जर आपण आपल्या अप्रवाही, स्थिर आणि परंपरागत जीवनामध्ये समाधानी राहिलो तर जीवनाचा पुरेपूर आनंद घेण्याऐवजी वी स्टार्ट डाईंग स्लोली, म्हणजेच जीवनातील खऱ्या आनंदाला आपण पारखे होतो किंवा आपण खऱ्या आनंदाचा आस्वाद घेऊ शकत नाही. इफ वी सेटल फॉर अ लाईफ दॅट इज स्टॅग्नंट और कन्व्हेन्शनल, वी स्टार्ट डाईंग स्लोली instead of living the life fully. Fourth point, rhyme scheme. या कवितेत यमक योजना नाहीये. There is no rhyme scheme in the poem. मुक्त छंद प्रकारात ती लिहिली आहे. It is written in free verse style. The next point is figure of speech. या कवितेत वापरलेला मुख्य अलंकार आहे anaphora. The main figure of speech used in this poem is anaphora. एका पाठोपाठ येणाऱ्या ओळीच्या सुरुवातीला आलेले शब्द किंवा शब्दसमूहाची पुनरावृत्ती म्हणजे anaphora. Anaphora is the repetition of the same word or group of words at the beginning of सक्सेसिव्ह लाईन. लागोपाठ येणाऱ्या ओळींच्या सुरुवातीला इफ यू डू नॉट या शब्दांची किंवा शब्दसमूहांची पुनरावृत्ती झालेली आहे. द वर्ड्स इफ यू डू नॉट आर रिपीटेड ॲट द बिगिनिंग ऑफ सक्सेसिव्ह लाईन्स. अप्रिसिएशन ऑफ द पोएम द ट्विन्स. टायटल. द ट्विन्स हे या कवितेचं शीर्षक आहे. हे अतिशय सोपं असं शीर्षक आहे आणि वाचक सहजपणे तर्क करू शकतो की ही कविता ट्विन्स म्हणजे जुळ्यांविषयी आहे. द टायटल ऑफ द पोएम इज द ट्विन्स. इट इज अ व्हेरी सिंपल टायटल अँड द रीडर कॅन व्हेरी वेल गेस दॅट द पोएम इज अबाउट ट्विन्स. सेकंड पॉइंट, पोएट. कवीचं नाव हेनरी एस लेई आहे. द नेम ऑफ द पोएट इज हेनरी एस लेई. थीम और सेंट्रल आयडिया. एकसारख्या दिसणाऱ्या एका जुळ्या व्यक्तीच्या समस्या किंवा अडचणी ही या कवितेची थीम म्हणजे मुख्य विषय आहे. The central idea of the poem is the problem faced by one of the identical twins. येथे या कवितेत ती समस्या इतक्या अतिशयोक्तीपूर्ण पद्धतीने मांडली आहे
की त्यामुळे ती समस्याच विनोद निर्माण करते. Here, the problem is so exaggerated that it creates a humorous effect. कवीने प्रत्येकाला हसायला लावणारा विनोद निर्माण केलेला आहे. The poet has created humor that makes everyone laugh. Next point, rhyme scheme. The rhyme scheme of the poem is AB AB. Figure of speech. Alliteration. For example, in form and feature, face and limb. एकाच ओळीमध्ये 3 शब्दांच्या सुरुवातीला F हे अक्षर किंवा फ या ध्वनीच्या उच्चाराची पुनरावृत्ती झालेली आहे. The letter F is pleasingly repeated at the beginning of 3 words in the same line. Of the poem If. Title. The title of the poem is If. Poet. This poem is written by the famous English poet Rudyard Kipling. Next point, theme or central idea. ही कविता वडिलांनी मुलाला दिलेल्या सल्ल्याशी संबंधित आहे. This poem deals with advice given by father to his son. या कवितेत एक चांगला माणूस होण्यासाठी कोणते गुण त्याच्याकडे असायला हवेत हे एक वडील आपल्या मुलाला सांगत आहेत. In this poem, father is telling his son what qualities he should have to be a good human being. चांगला माणूस होणं इतकं सोपं नाहीये, कारण त्यासाठी आपल्याला अनेक अटींचं पालन करावं लागतं. It is not easy to be a good human being because one has to follow many conditions. Next point, rhyme scheme. पहिल्या कडव्यासाठी ए ए ए ए अशी राईम स्कीम आहे. The rhyme scheme for the first stanza is A A A A. इतर 5 कडव्यांमध्ये A B A B अशी rhyme scheme आहे. All the other 5 stanzas have the rhyme scheme A B A B. Figure of speech. Antithesis. For example, if you can trust yourself when all men doubt you. Antithesis मध्ये चांगला प्रभाव साधण्याकरता परस्पर विरोध दर्शवणाऱ्या कल्पना किंवा शब्द जवळजवळ मांडलेले असतात, जवळजवळ लिहिलेले असतात. In antithesis, contrast of ideas or words are placed side by side to derive a strong effect. Appreciation of the poem Stopping by Woods on a Snowy Evening. Stopping by Woods on a Snowy Evening हे कवितेचं शीर्षक आहे. Title. The title of the poem is Stopping by Woods on a Snowy Evening. Poet. रॉबर्ट फ्रॉस्ट यांनी ही कविता लिहिली आहे. The poem is written by Robert Frost. Next point, theme or central idea. कवितेचा मुख्य विषय. हिम वर्षाव होत असलेल्या एका सायंकाळी घडलेल्या एका प्रसंगाचं कवीने वर्णन केलं आहे. In this poem, poet has described an incident happening in a snowy evening. कवी जंगलात प्रवास करत आहे. पोएट इज ट्रॅव्हलिंग इन द वुड्स. त्या जंगलातील निसर्ग सौंदर्याने तो प्रभावित होतो. ही इज फॅसिनेटेड बाय द ब्युटिफुल नेचर इन द वुड्स.
तो हा सुखद क्षण अनुभवण्यासाठी थांबतो, पण त्याचं मन त्याला सांगतं की तो एक प्रवासी आहे आणि त्याला पुढे चालत राहायचं आहे. He stops to enjoy this happy moment, but his mind reminds him that he is a traveler and he has to go on. Rhyme scheme. पहिल्या 3 कडव्यांमध्ये ए ए बी ए अशी यमक योजना आहे. The rhyme scheme of the first 3 stanzas is A A B A. शेवटच्या कडव्यात ए ए ए ए असे एकसारखे यमक आहेत. The final stanza has a uniform rhyme of A A A A. Figure of speech. Inversion. शब्दांचा उलटा क्रम. फॉर एक्झाम्पल, whose woods these are, I think I know. काव्य प्रभावी बनवण्यासाठी शब्दाचा सामान्य क्रम बदलवण्यात आला आहे. The regular order of the words is changed for poetic effect. The word is mine. Title. The word is mine हे शीर्षक कवितेचा मुख्य संदेश व्यक्त करतं. The title, The word is mine conveys the central message of the poem. Poetess. कवयित्रीचं नाव जॉय लवलेट क्रॉफोर्ड असं आहे. The name of the poetess is Joy Lowlett Crawford. Next point, theme or central idea. ज्या गोष्टी आपल्याजवळ नाहीत त्यांच्याविषयी तक्रार किंवा कुरबूर करण्याऐवजी ज्या गोष्टी आपल्याजवळ आहेत त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञ असायला पाहिजे, अशी या कवितेची सेंट्रल आयडिया आहे. The central idea of the poem is that you must be grateful for the good things in your life rather than complain about the things which you lack. तुमच्या जवळ असलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल जेव्हा तुम्ही परमेश्वराला धन्यवाद देता तेव्हा हे सगळं जग व जगातील सर्व आनंद हा तुमचा होऊन जातो. When you are thankful to God for the good things you have, then the world and its joy are yours. आपण ज्या गोष्टी आपल्याजवळ नाहीत त्याबद्दल कुरबूर किंवा तक्रार करता कामा नये, तर ज्या गोष्टी परमेश्वराने आपल्याला दिलेल्या आहेत त्याबद्दल त्याचे आपण आभार मानले पाहिजेत. We should not complain for the things that we don't possess, but we should be thankful to God for what He has given to us. Next point, rhyme scheme. ही एक मुक्तछंद प्रकारातील कविता आहे. This is a poem in free verse. ओळींची लेंथ सुद्धा कमी जास्त म्हणजे अनियमित आहे. The length of the lines are also irregular. तरी देखील अनेक रायमिंग पेयर्स या कवितेत आहेत. All the same, there are many rhyming pairs in the poem. Next point, figure of speech. Apostrophe. For example, Oh God, forgive me. या ठिकाणी कवितेतील निवेदक अमूर्त अस्तित्व असलेल्या परमेश्वराला थेट उद्देशून बोलत आहे. Here the speaker of the poem directly addresses an abstract entity, God. Appreciation of the poem. O Captain, my Captain. Title. The title of the poem is O Captain, my Captain. Poet. Walt Whitman is the poet of this poem. Theme or central idea. कॅप्टनच्या मृत्यूचा शोक
किंवा विलाप हा या कवितेचा मुख्य विषय आहे. द सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम इज लॅमेंटेशन ऑफ द डेथ ऑफ द कॅप्टन. येथे यादवी युद्ध जिने अनुभवलं होतं अशा अमेरिकेची तुलना खडतर असा जलप्रवास करणाऱ्या जहाजासोबत केली आहे. Here, America, which had undergone the Civil War, is compared to a ship that had weathered a rough voyage. आणि अब्राहम लिंकनची तुलना जहाजाच्या कॅप्टन सोबत केली आहे. अँड अब्राहम लिंकन इज कम्पेअर्ड टू द कॅप्टन. युद्ध समाप्तीच्या 5 दिवसानंतर अब्राहम लिंकनना गोळ्या घालून ठार करण्यात आलं. 5 days after the war ended, Abraham Lincoln was shot dead. कवी या महान नेत्याच्या मृत्यूचा शोक करतोय. The poet laments the death of this great leader. राईम स्कीम. लांब ओळी असलेल्या कडव्यांची राईम स्कीम AABB अशी आहे. The rhyme scheme for the long lined stanzas is AABB. आणि लहान ओळींच्या कडव्यांची राईम स्कीम ABCB अशी आहे. And for the short line stanzas is ABCB. Figure of speech. Repetition. O captain, my captain. Our. काव्यात्मक प्रभाव वाढण्यासाठी हे शब्द पुन्हा पुन्हा आले आहेत. O captain, my captain. Our. These words are repeated for poetic effect.